नमस्कार, माझं नाव आलिया सोचपुरे. मी आत्ता 7वी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव श्री प्राथमिक मराठी शाळा माधवनगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली, महाराष्ट्र राज्य. मी आज तुम्हाला माझी वसुंधरा याबद्दल काही माहिती सांगणार आहे. धन्य धन्य हे वसुमती, हिचा महिमा सांगत होती. धन्य धन्य हे वसुमती, हिचा महिमा सांगत होती. निळाशार पाण्याचे प्रचंड मोठे महासागर, खंडीय बेटे, पर्वत रांगा, दऱ्याखोऱ्या, हिमाचित महानद्या, किती विमंग आमची ही वसुंधरा माता. परंतु या वसुंधरा मातेला स्वतःच्या विकासासाठी, स्वतःच्या आकांक्षा पूर्ण करण्यासाठी हव्यासापोटी मानवाने तिला ओरबाडले, अक्षरशः असंतुलित केले. निसर्गातील घटकांचा अमर्याद उपभोग घेता घेता तिचे भान सुटले. निसर्गाचा समतोल बिघडायला लागला. संस्कृतीचाही हास सुरू झाला. आज निसर्गात जे काही बदल घडत आहेत त्याला सर्वांची जबाबदार मानवच आहे. मानवाला विकासाची धुंदी झडली आहे, परंतु हा विकास कुठेही शाश्वत होत दिसत नाही. जंगलतोड व नैसर्गिक साधनसंपत्ती नष्ट करून आपण कोणता विकास साधत आहोत, हा प्रश्न मानवाने स्वतःला विचारला. आज निसर्गात अनेक जैवविविधता आहे, अनेक जैविक संपत्ती दडलेली आहे. त्याला संपवण्याचे काम मानव करीत आहे. तसेच लोकसंख्या वाढीमुळे व शहरीकरण, जंगलतोड व आर्थिक लाभासाठी औद्योगिकरण मोठ्या प्रमाणात होत आहे. तसेच पृथ्वीवरील हवामानात अचानकपणे बदल घडत आहे. तसेच ध्रुवावरील व हिमालयातील बर्फ वितळत आहे. सागरी पातळी उंचावत आहे. पूर्वापार चालत आलेले ऋतू त्यात सुद्धा अचानकपणे बदल घडत आहेत. सारी घडीच विस्कटलेली जाणवत आहे. ही नैसर्गिक संकटे उद्भवत आहेत. त्यांना तोंड देण्यासाठी भारतसारख्या देशाची आर्थिक हानी होत आहे. ही नैसर्गिक संकटे कुणामुळे येतात, याला जबाबदार कोण, याचा सारासार विचार करून पुढील पिढीला या नैसर्गिक संकटाला तोंड देऊ लागू नये म्हणून ह्या नैसर्गिक संकटाचा पुढाकार घेणे महत्त्वाचे आहे. घेणे महत्त्वाचे आहे. मानवाने निसर्गाकडून जे काही वरबाडले आहे त्याचे विपरीत परिणाम आज दिसू लागले आहे. वसुंधरा म्हणजेच काय? वसुंधरा म्हणजे धरती, धरणी, सृष्टी, पृथ्वी अशी अनेक वसुंधरेची नावे आहेत. आपण या वसुंधरेवर राहतो. आपल्याला वसुंधरेवर राहण्यासाठी उपयुक्त असलेल्या सर्व गोष्टी येथे आहेत. ही वसुंधरा दृष्ट व समृद्ध संपन्न आहे. तिच्यासाठी मानवाला देण्यासाठी खूप मोठी नैसर्गिक संपत्ती आहे, परंतु मानव तिचा गैरवापर करत आहे. दरवर्षी आपण 22 एप्रिलला वसुंधरा दिन साजरा करतो. जागोजागी वसुंधरा संवर्धन अभियान चालवले जातात. या अभियानांतर्गत विविध उपक्रम राबवले जातात. पूर्वापार नैसर्गिक संपत्ती समृद्ध होती. आपण या वसुंधरेवर राहतो. वसुंधरेवर सर्व जीवसृष्टी अवलंबून आहे. परंतु आपल्याला जगण्यासाठी या वसुंधरेचे रक्षण करणे महत्त्वाचे आहे. माझी वसुंधरा माझी जबाबदारी हे बृहद्वाक्य सर्वांनी अंगीकारले पाहिजे. माझी वसुंधरा कशी समृद्ध होईल याचा विचार सर्वांनी करणे आवश्यक आहे. त्यासाठी सांडपाण्याची व्यवस्था करणे, प्लास्टिकच्या पिशव्यांचा वापर कमी करणे अशी अनेक नैसर्गिक गोष्टी राबवणे उपयोगी आहेत. तरच आपली वसुंधरा सुंदर व स्वच्छ वसुंधरा होईल. आजच वेळ आहे जागे होण्याची, सावध होण्याची, वसुंधरा वाचवण्याची पावले उचलण्याची. चला तर मग, माझी वसुंधरा, सुंदर वसुंधरा. धन्यवाद.